सबस्क्राइब करा योगिताज किचनला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण बांगुटले घेतले सहा, हे कशा प्रकारे साफ करायचे याचा व्हिडिओ आपण या अगोदर दाखवलेला आहे. त्यानंतर त्यांना मॅरिनेट करण्यासाठी आपण मीठ घेतलंय, हळद घेतली आहे अर्धा टीस्पून, लाल तिखट घेतलंय 2 टीस्पून, अर्धा लिंबाचा रस घेतलाय, फोडणीसाठी आपण घेतलंय 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, चेचून घेतल्या आहेत आपण फक्त त्या, हिंग घेतलंय 1/2 टीस्पून, कोथिंबीर घेतली आहे आणि तेल घेतलंय फ्रायसाठी. आणि हे आपण बारीक रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलंय. हे आता आपण सगळं याला लावून घेऊ. मी हळद, लाल तिखट लिंबाचा रस आता हे सगळं याला नीट लावून घ्यायचंय. हे छोटे असल्यामुळे यांना अख्खच फ्राय करावं लागतं, खूप टेस्टी लागतात. हे सगळं लावून आपण अर्धा तास आता ठेवून द्यायचंय, म्हणजे मसाला आपला छान लागेल सगळ्या फिशला. आपण तवा गरम करत ठेवलाय, त्यात आपण तेल घालणार आहोत. आपण शॅलो फ्राय करणार आहोत त्यामुळे तेल पण कमीच घालायचंय. हे तेल आता छान गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झाल्यावर त्यात आपण हिंग घालणार आहोत. बांगडे हे वातूड समजले जातात त्यामुळे आपण हिंग आणि लसूण घालणार आहोत फोडणीला आणि थोडी कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरायची गरज नाहीये, तशीच आपण थोडीशी हिंग लसूण आणि कोथिंबीरचा छान फ्लेवर आपल्या बांगुडल्यांना येतो. आता हे अर्धा तास झालेलं आहे आपण हे बांगुडले मॅरिनेट करून, त्यांना आपण आता पिठात छान घोळून घेणार आहोत. आणि अलगदपणे आपण एक एक असा ठेवणार. आता एक साईडने आपले बांगुडले फ्राय झाले आहेत, आपण आता छान परतून घेऊ त्यांना. गॅस आपण स्लो मिडियम करत फ्राय करून घ्यायचं. तेल थंड झालं तर त्याचं जे कव्हर आहे ते निघून जाईल, म्हणून तेवढी काळजी आपण घ्यायची आहे. आता आपले बांगुडले फ्राय करून तयार आहेत. अशा प्रकारे आपण सगळे फ्राय करून घेणार.